नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी दातार रमेश अनंत. मी पुणे विद्यार्थीगृहाच्या महाराष्ट्र विद्यालयात 35 वर्ष गणित आणि शास्त्र शिकवलं. मग मी काही शैक्षणिक साधनं बनवली. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याची एक वेगळी पद्धत मी आज तुम्हाला दाखवतोय. ही आतात गेलेली वर्तुळ आहेत, म्हणजे त्यांचा केंद्रबिंदू एकच आहे. पहिलं वर्तुळ, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, अशी 6-7 वर्तुळं अशी एककेंद्री वर्तुळं आहेत. आता आपण करतोय काय, उठून कट करायची. सर्व वर्तुळं कट केली, कापली, म्हणजे ही जी दोन टोकं येतील ती अशी सरळ केली की हे एक टोक इथे येईल, एक टोक इथे येईल. त्यानंतर आतलं जे वर्तुळ आहे त्याचा परीघ कमी असणार, म्हणजे ती टोकं इथे येतील अशी कमी कमी होत जाऊन हा एक त्रिकोण तयार होईल हे जोडल्यानंतर. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ सारखंच असणार आहे, कारण याच वर्तुळापासून त्रिकोण तयार झालेला आहे. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचं क्षेत्रफळ, आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/3 पाया गुणिले उंची. आता याचा पाया किती आहे, या वर्तुळाचा परीघ जो आहे हा संबंध परीघ इथे आलेला आहे ना, म्हणून या परीघा एवढा त्याचा पाया येईल. 2πr हे परीघाचं, म्हणजे याचा पाया झाला 2πr आणि याची उंची झाली r एवढी. म्हणजे इथे आपण लिहिलेलं 1/3 पाया गुणिले उंची, 1/3 परीघ गुणिले उंची, 1/3 2πr गुणिले r, 2 ला 2 गेले, πr गुणिले r म्हणजे πr² असं वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र मिळतं.